आपल्या इकडे प्रत्येक जण सुखासाठीच कामधंदा असवलेला आहे. हे सुख म्हणजे काय हे न समजल्यामुळेच हा संपूर्ण जगामध्ये आपण जे बघतोय ते दुःखच बघतोय. सुखी माणसं फार कमी दिसतंय, बाहेरून दिसतंय, आपण माहित नाही काय असतं ते. त्यामुळे सुख फार कमी आहे आणि दुःख मात्र खूप मोठं आहे. मग हे का होतं तर सद्गुरू म्हणतात की सुख म्हणजे काय, सुख मिळवायचं कसं हे जोपर्यंत माणसाला समजत नाही तोपर्यंत तो सुखी होऊ शकत नाही. सातत्याने आपण दोन गोष्टीवरती लक्ष देतो की आपण फिजिकल फिटनेस आणि मेंटल फिटनेस म्हणजे आपली शारीरिक क्षमता ओळखून आपल्याला जे शारीरिक सुख आणि मानसिक सुख यावरती सातत्याने सगळेजण बोलत असतात. आता शारीरिक सुख आपण जे सांगितलं की त्यासाठी आपण काय करावं हेच बऱ्याच जणांना माहिती नसतं. म्हणजे त्यासाठी आपल्याकडून काय पाहिजे आणि कशा पद्धतीने सुख मिळेल ते प्रवचन आपण योग्यरित्या केलं. खरोखरच म्हणजे मला वाटतं ते थोडंसं जरी समजलं तर खरी सुखाची संकल्पना बऱ्याच लोकांना कळेल आणि ते बऱ्याच लोकांना सुख मिळू शकेल. मानसिक सुखाच्या बाबतीत ते जे आपण जे सांगितलं की हवा आहे मला ते मिळवायचं आहे आणि मिळवून शेवटी जर मानसिक सुख नाही मिळालं तर ते न मिळता बरेच जण आत्महत्येकडे जाऊ लागलेले. आज डे बाय डे म्हणजे आपण बघतोय की छोट्या छोट्या गोष्टीवरती लोक आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. त्यामुळे ती का होते ह्याचा जर आपण शोध घ्यायला लागलो तर ते पणही आपण नक्कीच म्हणजे त्याच्यावरती आपण कंट्रोल आणू शकतो असं म्हणतोय.